नमस्कार मित्रांनो, तर आपण जे टायटल बघितलं त्याच्यानुसार म्हणजे आपण शिवरायांच्या दुसऱ्या मुद्रेबद्दल बोलणार आहोत। पण शिवरायांची मुद्रा हा शब्द जरी आपण लक्षात आणला तर आपल्याला लगेच शिवरायांची जी मुद्रा आठवते ती ही की प्रतिपचंद्र लेखेवा वर्धिष्णुर विश्ववंदिता शहा सुनो शिवस्वैशा मुद्रा भद्राय राजन। ही राजमुद्रा लगेच आपल्या नजरेसमोर येऊन जाते। पण या राजमुद्रे व्यतिरिक्त सुद्धा शिवरायांची अजून एक राजमुद्रा होती, याबद्दल बऱ्याच जणांना माहिती नसेल, काही लोकांना माहितीही असेल। तर आपण नेमकं आज त्या राजमुद्रेविषयी बोलणार आहोत। तर ही शिवरायांची दुसरी राजमुद्रा त्यांनी शिवराज्याभिषेक केल्यानंतर तयार केली होती। हिचा नंतर जास्तीचा वापर झालेला नाहीये, त्यामुळे नंतर ही एवढी प्रकाश झोतात आलेली नाहीये, पण त्या दरम्यान ही तयार केलेली होती आणि ती सुद्धा संस्कृत मध्ये होती आणि तिच्यावरती याप्रमाणे लिहिलेलं होतं की श्री महादेव श्री तुळजाभवानी शिवनरूप रूपे नोर्विमय तीर्णोय स्वयं प्रभुर विष्णू एषा तदीय मुद्रा भूगळ यस्या भयप्रदा जगती। अशा प्रकारचा संस्कृत श्लोक त्यावरती लिहिलेला होता आणि त्याचा जर आपण मराठी अनुवाद लक्षात घेतला तर तो याप्रमाणे, श्री शिवरायांच्या रूपामध्ये पृथ्वीवरती अवतीर्ण झालेले हे स्वतः श्री विष्णूच होत, त्यांची ही मुद्रा संपूर्ण भूतलाला अभय देणार आहे, तिचा जय जयकार असो। ह्याच मुद्रेचा जो श्लोक आपण आता बघितला तो सवासद बखरीमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख केलेला आहे आणि ह्या मुद्रेचा शोध सह्याद्री इतिहास संशोधन मंडळ कोल्हापूर यांच्याकडून लावण्यात आलेला आहे। आणि या व्यतिरिक्त मी तुम्हाला अजूनही एका शिवरायांच्या दुसऱ्या मुद्रेबद्दल सुद्धा सांगतो, जिला आपण पत्र समाप्तीची मुद्रा असं म्हणू शकतोय। तर आता ही पत्र समाप्तीची मुद्रा म्हणजे नेमकं काय, तर थोडंसं त्या दरम्यानच्या बादशाही भाषेत बोलायचं झालं तर शिक्कामोर्तब। शिक्कामोर्तब म्हणजे काय, तर जेव्हा आपल्याला एखादं पत्र लिहायचं असतं त्यावेळी पत्र पाठवणारा जो राजा बादशाह कोणी असेल तर त्यांनी त्यांचा जो महत्वाचा त्यांची मुद्रा पत्राच्या वरती छापली जायची तिला आपण त्यावेळी शिक्का म्हटलं जायचं। आणि पत्र संपल्यानंतर जिथं पत्राचं अक्षर शेवटचा शब्द तिथं संपणार असेल तिथं लगेच एक छोटी मुद्रा तिथं छापली जायची, तिला आपण मोर्तब असं म्हणतो। वरती असलेला छापलेली मुद्रा म्हणजे शिक्का आणि अक्षराच्या शेवटी छापलेली जी असायची मुद्रा ती म्हणजे मोर्तब। तर अशा प्रकारचे महाराजांची सुद्धा जी मोर्तब होती, जी एक पत्र समाप्तीची मुद्रा होती ती सुद्धा संस्कृत मध्ये होती आणि तिच्यावरचा उल्लेख असा की मर्यादेय विराजते। हा संस्कृत शब्द आहे, त्याचा अर्थ मराठीत आपण लक्षात घेतला तर विराजते म्हणजे शोभून दिसते आणि मर्यादा म्हणजे एक प्रकारे लिमिट। तर जिथे पत्राची आपण शेवट करतोय, जिथं पत्र संपवतोय त्या प्रकारे हे पत्र शोभून दिसतंय असं त्या मुद्रेतून आपण एक त्याचा मराठी अनुवाद लक्षात घेऊ शकतो। आणि नेमका आता ह्या मोर्तबचा या शेवटच्या लेखन समाप्तीच्या मुद्रेचा वापर का करायचा आहे हाही प्रश्न आपल्याला पडला असेल, तर तो याच्यासाठी की जेव्हा हे पत्र पूर्ण लिहून जिथं ते अक्षर संपतंय तिथं ही मुद्रा छापली जायची आणि हे पत्र नंतर आपण दुसरीकडे पाठवणार आहोत, पण हे पत्र जात असताना यदाकदाचित कुणाला काही फसवेगिरी करायची असेल तर त्यावेळी मग शक्यता असते की कोणी त्याच पत्राच्या पुढे आपल्या स्वतःचे त्यांना काही फेरफार करायचे असेल, जास्तीचं लिहायचं असेल तर ते त्याला सलग पुढे लिहून अजून ते पत्र वाढवू शकतात। त्यामुळे या असे प्रकार घडू नये यासाठी जिथे अक्षराच्या शेवटी ही मुद्रा मारलेली असेल तिथे ऑफिशियली हे पत्र संपलेलं आहे असं त्यावरून जाहीर व्हायचं, यासाठी ही शेवटची मर्यादेय विराजतेवाली मुद्रा वापरली जायची। तर अशा प्रकारे आपण या दोन मुद्रा समजून घेतलेल्या आहेत। धन्यवाद।